गद्दारांनी उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला व त्यांच्या खुर्चीवर बसले. त्यांना उत्तर देण्यासाठी मी आलेलो नाही. 40 गद्दार नजरेला नजर मिळवू शकत नाही. गद्दारांना हिंदुत्वाचा पुळका आताच का आला? सत्तेत होते तेव्हा 2.5 वर्ष गप्प का राहिले? पक्षाचा आदेश सर्वोच्च असतो, तो तुम्ही का पाळला नाही? त्यामुळे शिवसैनिक तुम्हाला माफ करणार नाही, असे खडे बोल आदित्य ठाकरेंनी बंडखोर आमदारांना सुनावले. मनमाडला आयोजित शिव संवाद यात्रेनिमित्त ते बोलत होते. आदित्य ठाकरे म्हणाले की लिहून घ्या, हे तात्पुरते अल्पमतातील सरकार आहे. मी विकलो गेलो नाही, आमदार विकले गेले. राजकारण घाणेरडं झालं, माणुसकी तोडून राजकारण सुरू झाले आहे. उद्धव ठाकरे भेटत नव्हते असा आरोप केला, पण 2 गंभीर शस्त्रक्रिया झाल्या म्हणून भेटले नाही. त्यांचं दुःख मी बघितलं. मुलगा म्हणून मी जवळ होतो. आजारी असतानाही उद्धव ठाकरेंनी काम थांबवलं नाही, महाराष्ट्राची सेवा थांबवली नाही. आजारपणाचा फायदा घेत गद्दारांनी आमदार जमवले, ते आमदार विकले गेले असा टोला बंडखोर आमदारांना लगावला आहे. बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश. पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.